जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रदीप तरमळे आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो आहे। राज्यभरात अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, गारपीट नुकसान भरपाई असेल याबाबत प्रलंबित प्रश्न आहेत आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत कृषिमंत्र्यांची चर्चा झालेली आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जलद गतीने प्रोव्हाइड केली जाईल असे कृषिमंत्र्यांनी म्हटलेले। सविस्तर माहिती पॉईंट टू पॉईंट या व्हिडिओमध्ये समजून घेऊ। शेती क्षेत्रातील नवनवीन योजना आणि असेच अपडेट्स मिळत राहतात, पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राइब करा। तर मित्रांनो, येथे आपण पाहाल तर कशा प्रकारे चर्चा झालेली आहे आणि कोणते प्रश्न मार्गी लागलेले आहेत, कधीपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळू शकते सर्व आपण समजून घेणार आहोत। या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर सर्व अपडेट स्क्रॉल होत आहे। तर येथे पाहाल गारपीट अतिवृष्टीने जे नुकसान झालेले आहे त्या संपूर्ण पार्श्वभूमीवरती नाशिकवरून जे शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ कृषिमंत्र्यांच्या भेटीसाठी आलेले त्यांसोबत त्यांची चर्चा झालेली आहे। विधानभवनातील समिती कक्षात हा संपूर्ण संवाद झालेला आहे। राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून नुकसानग्रस्तांना जलदगतीने मदत करण्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे। तर इथे आपण पाहाल तर संपूर्ण राज्यभरातील जो प्रलंबित प्रश्न आहेत नुकसान भरपाई संदर्भात त्या आता जलदगतीने मार्गी लागणार आहेत। शेतकऱ्यांना जलदगतीने मदत ही त्यांच्या बँक खात्यामध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे। या ठिकाणी स्वतः कृषिमंत्र्यांनी त्यांची भूमिका इकडे स्पष्ट केलेली आहे आणि ते आपण या व्हिडिओमध्ये पॉईंट टू पॉईंट समजून घेतलेले। इतर अपडेट्ससाठी प्लेलिस्ट आपण चेक करा, तिथे मिळून जातील आणि आपले पर्सनल काही डाऊट्स असतील ते क्लेरिफिकेशनसाठी जॉईन करा, आपली मेंबरशिप घ्या। अगदी ब्रॉन्झपासून ते डायमंडपर्यंत मेंबरशिप आहेत। आपण 59 रुपयामध्ये आपले ब्रॉन्झ मेंबरशिप घेऊ शकता आणि आपले जे काही डाऊट क्लेरिफिकेशन असेल ते पर्सनल टीमकडून आपण इकडे क्लिअर करून घेऊ शकता। सर्व अपडेट समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा। उर्वरित बांधव वर्ग असेल त्यांच्यापर्यंत हे अपडेट्स पोहोचलं असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा कशाप्रकारे चर्चा झाली, कोणता निर्णय झाला हे समजून येईल। पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू। जय हिंद।